काहीतरी डिस्कस करतोय आम्ही, काहीतरी म्हणजे असं काय त्या मूवीच्या रिलेटेड काय होऊ शकेल, म्हणजे त्याचं प्रमोशन होऊ शकेल असं काहीतरी हे करतोय, विचार करतोय, पण काही सुचत नाही. तर नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मी किरण पाष्टे. आज चाललो आहे आम्ही एका मोठ्या हस्तीला भेटायला, म्हणजे ज्याचे मूव्ही मी लहानपणापासून बघायचो आणि त्याचा सगळ्यात फेवरेट मूव्ही जो माझ्या अजूनही लक्षात आहे, त्याचा एक एक डायलॉग माझ्या लक्षात आहे, तो म्हणजे जत्रा. सगळ्यांच्याच परिचयाचा असेल तो मूव्ही. म्हणजे त्यातलं स्टार्ट टू एंड मी एक एक डायलॉग बोलू शकतो, एवढा डोक्यात आहे पूर्ण तो मूव्ही असं माझ्या. आणि आज त्याच भरत सरांना मी भेटायला चाललो आहे, म्हणजे त्यांच्या एका नवीन मूव्ही आला आहे, त्या मूव्हीचं प्रमोशन आहे, त्यासाठी भेटायला चाललो आहे. तर त्या मूव्हीमध्ये आहेत जाधव सर, वैभव मांगले सर आहेत. आणि एक महत्त्वाची तर हे आहे की ते दोघेही आपल्या चुनाभट्टीत राहणारे होते, म्हणजे आपल्या इथे आपल्या एरियामध्ये चुनाभट्टीमध्ये, आणि आम्ही चुनाभट्टीत राहतोय. म्हणजे आता कसं आहे, ते कामानिमित्त आपण जे म्हणतो ना, म्हणजे सतत अदलाबदली होत राहते, तर ते आता चुनाभट्टीत नाही राहत. पण आता ठीक आहे, आता त्यांना हो आधी राहायचे, पण एक 10-15 वर्षापूर्वी भरत जाधव सर इकडून निघून गेले. त्यानंतर वैभव सर पण होते, ते पण त्यांच्या बिल्डिंगचं काम चालू आहे, रिकन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, त्यामुळे ते पण 2-3 वर्षापूर्वी इथून निघाले. आणि अजून सयाजी शिंदे हे पण आपल्या चुनाभट्टीत राहायचे, ते पण 10-15 वर्षापूर्वी इथून निघालेत. तर असे एक दिग्गज कलाकार जे आपल्या इकडे राहायचे असं. चला आता भेटू आपण वरळीला. हे आज म्युझिक लॉन्च आहे त्यांचं, मूवीचं प्रीमियर अजून टाईम असणार, मला वाटतं 1 महिना जाईल, 1 महिना 1-2 हफ्ते जास्तीत जास्त, 2-3 हफ्ते जातील त्यामध्ये. हो आज म्युझिक लॉन्च आहे. तर आणि आपण चालले प्रमोशनसाठी. ठीक आहे, चला भेटू तिकडे, कारण लहानपणापासून एवढे त्यांचे मूवी बघते, आज त्यांना प्रत्यक्षात भेटणार आहे. तर एक्साइटमेंट भरपूर आहे आपल्याला खूप. चला निघालो आता डायरेक्ट वरळीला पोचू. जायच्या आधी पहिली गाडी धुवायची, थोडी पुसून घेतो, पाणी घेतलं त्यासाठी, कारण खूप सगळे कावळे वगैरे हागून पूर्ण घाण करतात नवीन गाडीची. घासली ती याने त्या दिवशी गाडी घासली, त्यासाठी लावायला लागलं. बॉर्न टू राईड. बोललो त्यांनी सिग्नल नाही दिलाय, काय नाही झालं. दादरमध्ये पोचलो. दादरमधलं मंदिर हनुमानाचं. कुठे इथंच आहे? हा इकडे सनविल आतमध्ये. हो 3rd फ्लोअर. चला आली आपली लिफ्ट पण आली. चढ जा डायरेक्ट. कसं बंद होईल ना. काय बोललाय? नो शूट. सॉरी आमचे काही सबस्क्रायबर वाढत नाहीत. नो शूट. याला प्रत्येक वेळी तेच असतं. असं वाटतं जेवायला पण आहे, प्रत्येक वेळी फुकट पाठवतात जेवायला. काय विनूचा पहिलं लक्ष प्लेटीवर घ्यायचं जेवायला. विनू आल्याला बोललं सोय आपली आज. विनूची सोय झाली. बाई काय व्हेज नॉन व्हेज आहे? इथल्या हॉटेलचं व्ह्यू बघा वरतून. कोणत्या फ्लोअरला आहे? सेकंड कोणत्या काय कोणाला शोधत आहे? शोधाशोध चालू आहे. वा ह्या मॅडम BJPच्या आहेत. दाखवा तुमची अंगठी BJPची. BJPचं नाही आहे, कमळ आहे फक्त आणि ऑक्साईडचं आहे. काय काय परत ट्रेंडिंगला म्हणलं किरण. भारत जाधव
काहीतरी डिस्कस करतो आहे आम्ही, काहीतरी म्हणजे असं काय त्या मूवीच्या रिलेटेड काय होऊ शकेल, म्हणजे त्याचं प्रमोशन होऊ शकेल असं काहीतरी हे करतोय, विचार करतोय, पण काही सुचत नाही. दिसला का दरवाजा? पहिला लिहिलाय बघ, लेफ्ट लिहिलाय बघ, लेफ्टला पहिलाच दरवाजा आहे बघ. हां उघड या. झाली सोय. आजची सोय झाली संध्याकाळची. मग तुम्ही आपलं तुमचं म्हणजे आता मी 2 रेडी केले आहे. एक तर काम अरे एक पोस्टरच्या मध्ये काय झालं काय सर याचा बघा काय प्रॉब्लेम नाही. काय झालं प्रॉब्लेम सर मी तिच्यावर खरं प्रेम करतो, ती माझ्यावर खरं प्रेम करते. म्हशीवर आता मुलीवर. अच्छा मुलीवर अरे नॉर्मल आहे. हा जरा सांभाळ, मुलीवर करतोय. तुझा सेम प्रॉब्लेम आहे. मग काय प्रॉब्लेम काय करूया? हॅलो पोहोचले. पोचली सो हां काय फोटोशूट व्हिडिओ रेडी केलीस काय? चल वरती सिक्वेन्सला जाऊ. चला लय उशीर झाला, आता आपण जेवायला जाऊ. अरे तुला माहिती आहे फुकट्या जेवण नाही. जेवणासाठी कधीपासून थांबला तोंड बघितलं का स्पॉन्सरचं? फाउंडेशन आणि लिपस्टिकचा खर्च कमी केल्यानंतर आमच्यासारखी 4 गरीब जेवतील. आम्ही खूप गरीब आहेत. युट्यूबवर वगैरे कोकणातलं पूर्वा मॅडमनी वडापावची सोय केली आहे. दादानी पहिलेच घेतलं म्हणजे संस्था काम चालू आहे. काय म्हणाल? चला आता इथलं सगळं पॅकअप झालं, शूट झालं सगळं. आता मूवी काहीतरी 18ला रिलीज होतोय आणि आता इथून निघतोय. खूप मजा केली इकडे, नाश्ता वगैरे केला, वडापाव दिलं. चालू आहे. फोटो घेतल्यावरती लवकर घ्यायचं काम याचं असतं माझ्याकडे असतो म्हणजे हां. कसं समोरच्या आपण घ्यायचं समोरच्याला त्याने 10 वेळा त्रास देतो, तेव्हा कुठं समोरचा फोटो पाठवतो याला. पुढच्या वेळी फोटो घेताना रिचार्ज पण करा. रिचार्ज संपतोय आमचा. हे बघा हे बघा हे बघा आहे का. आणि हे विनूचा नंबर दाखवू का तुम्हाला? सगळ्या त्याला कॉल करा. हे ताईला नीट बसव आणि व्यवस्थित ने. हां हो, नंतर येऊ ना कधीतरी, नंतर येऊ कधीतरी. लेट झाले, 9 वाजलेत. आपण नंतर चल. ए निखिल येतोय, इथेच आहे तिथं घर. लगेच निघू. दहीवडा खाऊन, दहीवडा केलाय, दहीवडा खायला. चला, एवढा आग्रह करतो जायला पाहिजे आपल्याला. तसा आम्हाला भूक लागलेली, काहीतरी चटपटीत खायचं होतं, तसं दहीवडा खाऊ. कसं स्माईल आहे? मन में लड्डू फुटा. मन में लड्डू नाही, घरी जाऊन मच्छी खायची. हां म्हणून पोट पण नाही फुगलं पाहिजे. हे दाखव कुठे त्याला. हां चल या गल्लीत. हां माझ्या पोरगी लालबागला राहते. लालबागला जिथं गणपती बसतो ना तिथेच राहते. बेल वाजव ना. मम्मी नाही काय घरी? अरे लिफ्ट आहे काय? हे उघड आली. अरे एवढाच घर आहे तुझा? नमस्कार. हो हो. बैठकीला जातात. वा जय सद्गुरू. ठेव.
चांगली सोय आहे पाहुण्यांसाठी. असं बिस्किट आम्ही पण घरात ठेवलं पाहिजे असं. दही वडा देतो सांगितलं आणि आता आम्हाला जेवायला लावते. नाही नाही दुसऱ्यांच्या घरात नाही जात आम्ही, लाज वाटते. चला आपला दही वडा आलेला आहे. हा एकदम भारी असं सजवून दिलेलं आहे. भारी एकदम. मेनू कसा आहे? माझ्या आवडीचे टमटमीत पदार्थ नेहमी खातो. आता दही वडा झाला, त्यानंतर व्हेज चण्याची उसळ, वांग भरीत, गाजर हलवा. हा गाजर हलवाच आहे ना? मग लोणचं. ओके गोल्ड. ओके हां तरी बोली एवढीच कसं गाजर आहे बघ. जेवण झाल्यावर स्वीट डिश पाहिजेच, त्यासाठी गुलाबजाम. पोट भरलं का? एक नंबर. हां, जेवण बाहेरच झालं आपलं सगळं. हां बाहेरचा खर्च वाटला जेवायचा. त्याला आता जेवण झालं आपलं आणि आता निघतोय. तर जेवण एवढं भारी झालेलं, मी 2 गुलाबजाम खाल्ले. त्याच्यावेळी जास्त खातो पण आज दुसऱ्यांच्या घरी आलोय त्यामुळे कमी खायला लागले मला. खूप छान जेवण होतं. थँक्यू काकी.